देवगड तहसील कार्यालयात शुक्रवारी तहसीलदार रमेश पवार यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं। यावेळी बोलताना रमेश पवार यांनी आपल्या प्रदीर्घ शासकीय सेवा प्रवासातील आठवणींना उजाळा देत उपस्थितांना भावुक केलं आहे। 1990 साली देवगडमधूनच आपल्या शासकीय सेवेची सुरुवात झाली होती। त्यावेळी तहसीलदार निवासस्थान आणि अल्पबचत इमारतीमध्ये वास्तव्यास राहून नोकरीचा प्रवास सुरू केला। त्यानंतर देवगडपासून मुंबईपर्यंत विविध ठिकाणी सेवा बजावल्यानंतर पुन्हा देवगडमध्येच सेवानिवृत्त होत असल्याचा विशेष आनंद होत असल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली। देवगडमध्ये तहसीलदार म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्राधान्यानं काम केल्याचं त्यांनी सांगितलं। कार्यालय हे आपलंच घर असल्याची भावना जोपासत कार्यालय परिसर स्वच्छ, सुबक आणि सकारात्मक वातावरणाचा ठेवण्याचा सातत्याने प्रयत्न केल्याचं त्यांनी नमूद केलं। उपस्थित अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर कार्यालयात आलेल्या पक्षकार आणि नागरिकांचं म्हणणं प्रथम शांतपणे ऐकून घ्यावं। त्यांचं म्हणणं ऐकल्यानंतर 50% काम पूर्ण होतं आणि उर्वरित 50% काम प्रामाणिकपणे केल्यास यश निश्चित मिळतं, असा मौल्यवान सल्ला त्याने दिला। या सत्कार सोहळ्यात गणेश राणे, मिलिंद साटम, नंदकुमार घाटे, तहसीलदार रमेश पवार यांच्या मातोश्री, पत्नी, मुलगा, सून, नातवंडे, श्याम जाधव, श्याम कदम, नायब तहसीलदार संतोष खरात, छाया आखाडे, संग्राम गुट्टे, विविध गावातील सामाजिक कार्यकर्ते, तलाठी, मंडळ अधिकारी तसंच तहसील कार्यालयातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून रमेश पवार यांच्या लोकाभिमुख प्रशासन, कार्यतत्परता, स्वच्छता अभियानातील योगदान आणि नागरिकाभिमुख कामकाजाचा गौरव करत त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या। त्यांच्या कार्यकाळातील जनसंपर्क, प्रशासनातील पारदर्शकता आणि सर्वसामान्य नागरिकांप्रती असलेली संवेदनशीलता याचा यावेळी आवर्जून उल्लेख करण्यात आला। आजचा क्षण हा कोणालाच चुकलेला नाही, कारण ज्या दिवशी जन्म झाला, जी तारीख ठरली त्या दिवशीपासून ते 58 वय हे कोणाला चुकत नाही। आणि ज्या दिवशी तारीख येते त्या दिवशी कोणी तुम्ही म्हटलं थांबा तरी थांबू शकत नाही। आणि हा योग आज दिवस आलेला आहे। अजून तसंही शासकीय 2 दिवस बाकी आहेत, पण कार्यालयीन कामकाजचा भाग म्हणून आज कामकाज संपत आहे। आणि सगळ्यांनीच आपल्याला बऱ्यापैकी भाषणात माझं सगळ्यांनी गुणगौरव केलेला आहे। मला वाटतं त्याच्यावर मला जास्त भाष्य करणं योग्य होणार नाही, तरी परंतु आपल्याला माहितीच असतील, इथं 2 महिला आलेल्या आहेत बघा, एक पिंगे मॅडम आणि मोरे मॅडम, ह्या माझ्या हजर होण्याचे साक्षीदार आहेत। 12 जानेवारी 1990 रोजी मी ज्या दिवशी हजर झालो त्यावेळी ह्या मॅडम, दोन्ही मॅडम या कार्यालयात होत्या इथं। आता सेवानिवृत्त आहेत, परंतु सेवानिवृत्त झाल्यानं सुद्धा आपल्या त्यावेळच्या सहकारी कर्मचाऱ्यांबद्दल कशी आस्था असते ती मला आज त्या येऊन माझं मन भारावून गेलेलं आहे खरं म्हटलं तर। आणि असं 12/1/1990 रोजी याच पलीकडे जे आता दिवाणी न्यायालय सुरू आहे त्याच बिल्डिंगमध्ये मी हजर झालो होतो। आणि सेवेची पहिली 11 वर्ष ही माझी या तालुक्यातच गेली। आणि ह्या तालुक्यात काम करत असताना इथं नंदूसाहेब घाटे साहेब आहेत, यांचं तहसील कार्यालयाशी त्यावेळी नेहमी सहकार्याची भूमिका असायची। त्यांच्यातलं एक महत्त्वाचं एकच गोष्ट मी सांगतो, त्यांच्या अनेक गोष्टी, असं एक कुठलं देवगड तालुक्यातलं गाव नाही की त्या ठिकाणी नंदूशेठ साहेबांचं नाव नाही। मग ती मंदिराच्या देणगीच्या रूपाने असेल किंवा एखाद्या विकास कामाच्या रूपाने असू शकते। तर त्याचाच प्रत्यय या मॅडम आहेत, यांनाही माहिती आहे की त्यावेळी शासकीय पगार आज बँकेत मिळतो, पण त्यावेळी रोखीने दिले जायचं, बिल व्हायचं, ट्रेझरीतनं मंजूर व्हायचं आणि मग बिल मंजूर होऊन झालं की बँकेतनं पैसे आणायचे आणि वाटायचे, म्हणजे त्यांची सही घेऊन। एकदा असं झालं, चतुर्थीचा सण होता आणि काही टेक्निकल मुद्द्यावर ट्रेझरीमधून बिल मंजूर झालं नाही आणि त्यामुळे
ज्या दिवशी फील्डवरचे लोक म्हणजे तलाठी मंडळी ज्या दिवशी तालुक्याला येतील त्या दिवशी सर्रास पेमेंट व्हायचं आणि दुसऱ्या दिवशी लगेचच चतुर्थीचा सण होता आणि डील झालं नाही. आणि त्यावेळेचे तहसीलदार जी गोपाळराव निगोडकर होते. मग त्याने घाटे साहेबांना फोन केला की आमची अशी अडचण आहे, तुम्ही सोडू शकता का. क्षणाचाही विलंब न करता त्यावेळेचा काय 1.5-2 लाख रुपये होते. फोन केल्याबरोबर दुसऱ्या 5व्या मिनिटाला ती रक्कम आणून दिली आणि त्या कर्मचाऱ्यांचा पगार झाला. ते आनंदाने गेले आणि घाटे साहेबांचा असं सहकार्य हे त्यावेळीपासून आहे आणि हे फार कमी लोकांना माहिती आहे असं. आणि त्यांचं नेहमी कुठलंही तहसील कार्यालयाला अमुक गोष्ट पाहिजे ते नेहमी सतत त्यांचं सहकार्य पाठबळ नेहमीच. दरम्यानच्या काळात माझं 11 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मी माझी बदली कणकवली तालुक्यात कलमड गावी झाली. राजकीयदृष्ट्या कलमड गाव फार सेन्सिटिव्ह होतं. नाडकर कंपनी तुम्हाला माहिती असते आणि मला इथून तिकडे गेल्यावर सगळे लोक थोडी भीती घालत होते की ते फार थोडक्यात मालवणीत बोलायचं झालं तर ते झंगटी गाव आहे. तर मी म्हटलं मी माझ्या मनात केलं जर असं अडचणीच्या गोष्टी असतील तर मला अडचणीतनं अधिक शिकायला मिळेल. काम तर बदलत नाही, काम तेच आहे. मग ठीक आहे आपण त्या अडचणीला सामोरं जाऊया म्हटलं. मग कसंही मनात भीती न बाळगता आम्ही ते कामकाज सुरू केलं आणि साहेब तुम्हाला सांगतो 5.5 वर्ष मी एकाच ठिकाणी होतो आणि त्यावेळेचे SDO वैद्यरी रानडे मॅडम होत्या. त्यांना सांगितलं की आता माझी बदली करा. लोकांची तक्रार नाही पण आमच्या कर्मचाऱ्यांची येऊ शकते, हा एकच लाडका आहे काय एकाच ठिकाणी ठेवलं. आणि मग माझी बदली उमरटला झाली. उमरटला 1 वर्षभर काम केलं आणि मंडळ अधिकारी प्रमोशन वैभववाडीत झालं. मगाशी इथं श्याम जाधव भाऊसाहेब बोलत होते. कृपादृष्टी म्हणण्यापेक्षा आपलं कामाचं जे काही कामकाज करण्याची पद्धत असते त्या थोडीशी अधिकाऱ्यांवर त्या कार्यशैलीमुळे मला पुन्हा 6 महिन्यात 6-7 महिन्यात पुन्हा कणकवली मंडळ अधिकारी म्हणून आणलं गेलं आणि तिथं मात्र 3.5 ते 4 वर्ष मी मंडळ अधिकारी म्हणून काम केलं. आणि खरं रेव्हेन्यूमधलं न्यायालयीन कामकाज जे काय असतं ते मला खूप उत्तम प्रकारे शिकायला मिळालं आणि त्याच्या जोरावर मला न्यायालयीन ज्या मंडळ अधिकाऱ्याकडे जे केसेस चालतात त्या केस चालवण्याचा एक चांगला अनुभव मला त्या ठिकाणी आला आणि पुढे जाऊन नायब तहसीलदारच्या वेळीसुद्धा ह्या कामकाजाचा उपयोग झाला. आणि म्हणून 4 वर्ष काम केल्यानंतर जिल्हा मुख्यालय म्हणजे जिल्ह्याचं मुख्यालय असेल त्या ठिकाणचं सर्कल म्हणजेच कसाब तिथं मला वाटतं 1-1.5 वर्षाचा कालावधी गेला आणि निवासी नायब तहसीलदारचं प्रमोशन झालं. आता ते जाधव भाऊसाहेब गमतीने म्हणाले पण खरंच आपल्याला जर चांगलं काम केलं तर निश्चित चांगल्या गोष्टी मिळतात. आणि कणकवलीचे नायब तहसीलदार 1 महिना रिटायर होण्यापूर्वी माझी ऑर्डर झाली. म्हणजे यांच्या सेवानिवृत्तीनंतर रिक्त होणाऱ्या पदी ऑर्डर 1-1.5 महिना अगोदरच झाली पण ती ऑर्डर तशीच ठेवली आणि त्या 31 जुलैला ते सेवानिवृत्ती मी हजर झालो. आणि खऱ्या अर्थाने प्रशासकीय कामाला ज्या काय अडचणी असतात त्या मला कळल्या परंतु त्यासुद्धा तिथल्या स्टाफ म्हणजे महसूल सहाय्यक आता नाव दिलेलं आहे त्यावेळी महसूल क्लार्क अव्वल कारकून ह्यांच्या मदतीने शिकून घेऊन एक चांगल्या प्रकारे काम करण्याची संधी मिळाली आणि ते यशस्वी कसं होईल ते ह्यासाठी नंतर कणकवलीला नायब तहसीलदार असताना आमचे तहसीलदार समीर गारे साहेब त्यावेळी रजेवर गेले होते आणि
तहसीलदारचा चार्ज माझ्याकडे आला. ऑफिस बिल्डिंग नव्याने झाली होती, परंतु ऑफिस कलेक्टर मला वाटतं ई रवींद्रन होते. ते असे चिडायचे, अरे बिल्डिंग झाली तुम्ही का शिफ्ट होत नाही. मला काय माहीत नाही, पुढच्या 15 वर्षाचं शिफ्ट झालं पाहिजे. आता इकडे तहसीलदार नाही, SDO साहेबांना विचार काय करायचं. SDO साहेब बोलले की हे काय नाही की तुम्हीच करू शकता आणि तुम्ही करा. मग तुम्हीचं जुनं फर्निचर असेल त्याच्यात थोडं हे केलं, ऑपरेशन सिस्टीम सुरू केली, ते नवीन ऑफिसमध्ये नेलं आणि त्याला एक मॉडिफाईड ऑफिस बनवलं. आपणही आजही गेलात तरी कणकवलीचं तहसील कार्यालय कॉर्पोरेट कार्यालय वाटलं पाहिजे अशा पद्धतीची एक सिस्टीम आपण त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला. आणि आजही कणकवलीमध्ये काम करायला लोक हौशीने येतात का, तिथं बैठक व्यवस्था चांगली आहे, इंटरनेट नेट केबल चांगली आहे, इलेक्ट्रिक सेवासुद्धा एकदम म्हणजे तुम्हाला काम करताना काही झालं तर अजिबात त्रास होणार नाही अशा पद्धतीची सिस्टीम तिथं. म्हणजे ह्या गोष्टी आपल्या वैयक्तिक ओळखीने तिथं असणारे साधन सामग्रीच्या माध्यमातून केलं. आणि हे करत असताना लोकांच्याच कामासाठी लोकांचा सहभाग घेऊनच केलं. त्यामुळे तीच एक सवय लागली. आणि म्हणून इथं काही ज्या काही सुविधा तुम्हाला दिसत असल्या तरी इथं PWDचे पवार साहेब आहेत. हे बघा, तर त्यांना सांगितलं की मला असं असं जरा पाहिजे, तर साहेब द्या पत्र, गतिमानमधून मिळू शकतं. हे बघा, हे एकमेकाचं कम्युनिकेशन असतं. हे मी सांगितलेलं लगेच मिळालं असं कधी होत नसतं, त्याला थोडा पाठपुरावा करावा लागतो. आणि या पवार साहेब साक्षीदार आहेत. आता जवळजवळ मला वाटतं मी इथं फेब्रुवारी 25ला हजर झालो तेव्हा 2 महिन्यात जवळजवळ 1,20,00,000 कामं झाली. आणि आता मला वाटतं 5-50 लाखाचं काम चालू आहे. त्या अल्पबचत सुद्धा, त्या अल्पबचतमध्ये 90 साली पहिले 8 दिवस मी तिथं राहिलो होतो आणि त्याची एकदम दुरावस्था बघितल्यावर मला फार ते खजील झालं. आणि म्हटलं इतके तसे जर यापूर्वी होऊन गेले, कोणी लक्ष दिलं नाही, आपण करायला पाहिजे. आणि त्यांना घेऊन बघितलं, त्यांनी एस्टिमेट केलं आणि एक सुंदर असं एक ऑफिस तिथं एक निर्माण होऊ शकेल असं तयार केलं. नाईकपेक्षा कर्मचाऱ्यांना राहण्याची व्यवस्था तरी होऊ शकते अशा पद्धतीचं ते ऑफिस PWDच्या सहकार्याच्या माध्यमातून चालू आहे. आणि मीच सांगतो लोकांना कधी कधी, आणि माझ्या संघात मस्ती घुसते, मी काहीतरी नवीन करायला लागतो, पण ती मस्ती लोकांच्या सोयीसाठी किंवा कार्यालय कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी असावे असं मी समजतो. आणि म्हणून येत्या काळामध्ये तुम्ही एक 15 ऑगस्टला इथलं चित्र फार वेगळं असेल. मी इथं असेल नसेल, परंतु त्या गोष्टीचे साक्षीदार तुम्ही असणार आहात. आणि निश्चितच हे सगळं करण्यामागे मी केलं, मला मोठेपण मिळावं म्हणून करत नाही, तर तिथलं कार्यालय सुशोभीकरण असेल तर कार्यालयातले कर्मचाऱ्यांना काम करायला ग्रुप येतं. आणि मी अशा कार्यालयाचं काम करतो की त्या ठिकाणी सगळ्या सोयी सुविधा आहेत, अशा भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि म्हणून तसं म्हटलं तर लोक अतिशय प्रेमळ आहेत. फक्त तुम्ही त्यांच्याशी गोड बोला, काम करा. आणि मी इथल्या कर्मचाऱ्यांना, सहकारी कर्मचाऱ्यांना असंच म्हणेन, जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर आलेल्या नागरिकांचं पहिलं ऐकून घ्या, ऐका आणि समजून घ्या आणि मग प्रतिक्रिया करा. म्हणजे तुमचं 50% काम त्यांचं ऐकून घेतल्यावर होतं आणि 50% हे तुम्ही प्रत्यक्ष कृतीनंतर करू शकता. आणि म्हणून बरेचसे लोक माझं गुणगुण गात होते, परंतु आलेला पक्षकार मी सर्वसाधारण व्यक्तिमत्वाकडे बघून हे काय बोलेल हे मी समजू शकतो. आणि ही समजण्याची प्रवृत्ती आपल्या अंगात आली तर आपल्याला काम करायला निश्चितच सोपं जातं. आता ही माझी आई, आता कोणतरी बोलत होतं, बोलायला सांगेल, तिचा मुलगा तहसीलदार आहे, हे तिला
तिला फार कळत पण नाही. माझा मुलगा तलाठीच आहे असंच ती समजत असं करत. पण हे जर तिला कळत नसेल, पण तिने दिलेले संस्कार आहेत जे आमच्या अंगात आहे, कोणाला न दुखवणे. खरं तर ही 10 भावंडात मोठी आहे. 10 भावंडात सगळ्यात एक नंबरची आहे. आणि तिच्या 2 बहिणी गेल्या, एक आहे, आणि भावंड 5 पैकी एक शेवटचा आपण लहानगा म्हणतो ना, तो शिल्लक आहे. पण हिला आम्ही ठणठणीत ठेवलेला आहे, म्हणजे अजूनही. पण आम्ही तशी काळजी घेतो. मला वाटतच नव्हतं की ही इकडे येईल असं. 25 तारखेला आपण त्या शोध मोहीम चालू होती, आणि त्या शोध मोहीममध्ये हा माझा मुलगा त्याने व्हिडिओ कॉल केला. ते बघा कोण आलं. मला त्या क्षणी डोळ्यात पाणी आलं, कारण माझा बड्डे होता त्या दिवशी, आणि बड्डेला त्याने ही गिफ्ट मला दिली त्या दिवशी. असंही नाही तिचं की माझा मुलगा तलाठी असो, मंडळाधिकारी आणि तहसीलदार असो, मला माझ्या मुलाने हे दिलं पाहिजे, ते दिलं पाहिजे, कधीही सांगत नाही मला असं पाहिजे, हे पाहिजे, तुम्ही चांगलं काहीतरी मोठ्या पदावर आहे, मग मला सोनं नाणं चांदी किंवा जे काय असेल ते. कधीही आई तुला हे पाहिजे का, हे घेऊन येऊ का. परंतु हा तिने ठेवलेला आदर्श आम्ही पाळतो. तशाच पद्धतीने येणाऱ्या पक्षकाराचं जे काम असेल, आपण सेवक आहोत याची भावना आपण ठेवली पाहिजे. इथं बसल्यावर मला खुर्ची आणि कार्यकारी दंडाधिकारीचं पद मिळालं म्हणून मी समोरच्यावर कोरडावर वेगळ्या भाषेत काहीतरी बोलून अपमान करावा अशी कधी भावना झालीच नाही. ही हिची शिकवण. तिला भाषा कळत असेल नसेल, परंतु तिचे केलेले संस्कार आम्हाला मान्य हे पुढे काम करायला आदर्श ठरवतात. मला मिळालेलं यश हे सगळ्या कर्मचाऱ्यांच्यामुळेच असं आहे. आणि म्हणून मी जरी सेवानिवृत्त होत असलो तरी माझे जे काही शाब्दिक सहकार्य असेल ते मी चालूच ठेवणार आहे. आणि मला काम करण्याची जी काही इथं या जिल्ह्यामध्ये मिळालेली संधी आहे ती निश्चितच मी माझ्या परीने जेवढं काय करता आलं तेवढं केलेलं आहे. आणि भविष्य काळात जर एखादी अशी संधी निर्माण झाली तर तेही आपण काम करू. परंतु माझी आई वडील नाही आहेत, पण हे शेतकरी कुटुंबातून आलेल्या त्या शेतीमध्येच काबाड कष्ट केलेला आहे. आणि या ठिकाणी मला सांगायला आनंद होईल, मलाही त्या गोष्टीची आवड आहे. आणि मी इथं जरी असलो तरी माझा लहान भाऊ आहे, तो शेती चांगलं उत्तम रीतीने करतो. त्याचा मुलगा तिकडे बसलेला आहे, तो विजय आणि सूर, हेही चांगलं शेतीमध्ये काम करतात. आणि मी तर त्यामुळे मी निश्चितच संदीप हागेने मला आव्हान करून दिलं आमच्या घरवाल्याबद्दल. कारण खरंच चांगलं काम करायचं असेल तर सहचरण्याची मदत निश्चितच महत्त्वाची असते. आणि कधी धावपळीत आम्ही कितीही गडबड काय असेल काय वेळ ते मी आता नाही, आता माझं जेवण मला लवकर जायचं आहे, नाश्ता आहे करून जा, नाही राहू दे नाश्ता दिसता मी तिकडे बघेन काहीतरी करेन. परंतु तिचंही योगदान आहे माझ्या या सेवेमध्ये. आणि त्यामुळे तिच्या तिने मला दिलेली कौटुंबिक सेवेमुळेच मी सुद्धा इथं. नाही तर बऱ्याचशा असं वेळ होतं की साहेबांचं घरी काहीतरी भानगड झालं असेल म्हणून इथं राग काढतात. पण असं कधीही व्हायला झालं नाही आमचं. आणि उत्तम प्रकारे
इतकी 36 वर्ष सेवा तिचा सहभाग आहे. चिरंजीव संदीप आणि त्या सून आहे. याने सुद्धा खरी कणकवलीची कारकिर्दी तुला यशस्वी जर व्हायची असेल तर ह्या दोघांनी केली. त्याचं कारण असं, मी कणकवलीला आमच्या जे शेजारी वारंग काकू आहेत बसलेले आहेत, त्यांना माहिती आहे शनिवार असो रविवार असो मी कणकवलीच्या ऑफिस लावून बसायचं. म्हणजे ऑफिस हेच आपलं घर असं समजून. त्यामुळे घरातल्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या संदीपने आणि आमच्या सुनेने उत्तमरित्या पार पाडलेल्या आहेत. आणि म्हणून मला घरात आधी घरातलंही बघायचं आणि ऑफिसमध्ये जर बघायचं असेल तर ते थोडंसं अडचणीचं, म्हणजे वेळेत सगळ्या गोष्टी कार्यालयातल्या करता आल्या नसतं. आणि म्हणून माझ्या पूर्ण कुटुंबातला मी त्यांच्या सहकार्याच्यामुळेच मला कणकवलीची जी कार्यपद्धती म्हणजे काम करण्याचं भरीव असं काम करायला लागलं. आणि मग मला स्वतःलाच एक वैयक्तिक माझ्या मनाला नेहमी स्फूर्ती देऊ शकणारं काम म्हणजे 15 ऑगस्ट 2022 केंद्र शासन आणि राज्य शासनाने जे काही आपल्या अमृत महोत्सव साजरा करायचा होता आणि त्या अमृत महोत्सव साजरा करताना 75 फूट स्तंभ उभा करणे आणि फडकवणे ही कल्पनाच फार वेगळी होती. आणि ते शिवधनुष्य आपण उचलण्याचा प्रयत्न केला आणि यशस्वी झालं. आणि या ठिकाणी जेव्हा मी इकडे आलो तर मला देवगडमध्ये देवगडची जनता मला माहिती आहे, पण कार्यालयामधली कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलं तर आपण काम करू शकतो. त्यावेळी मला कणकवलीहून इकडे आले तर पहिल्या इनिंगमध्ये खऱ्या अर्थाने मला ठाकूरराव साहेबांनी इतकं सहकार्य केलं की मला कार्यालयातलं फारसं बघावं लागायचं नाही. बिलवरचं जे काय असेल ते मी करायचो. तसंच आता भरतराव साहेब आहेत, आखाडे मॅडम आहेत, शेठराव साहेब आहेत. याने म्हणजे ज्या काही आता माझा स्वभाव लिबरल आहे. काही मगाशी हांगे भाऊसाहेब बोलताना सांगितलं कायद्यात बसणारं काम असू दे की कायद्यात न बसणारं काम असू दे, ते कायद्यात कसं बसवायचं आणि त्या समोरच्याचं कसं समाधान करायचं हे मला थोडंसं वेळ आहे म्हटलं तरी चालेल. आणि म्हणून निश्चितपणे सगळ्यांचे हे बघायचं तहसीलमध्ये तहसीलदारचं काम करत असताना थोडंसं न्यायालयीन कामसुद्धा करावं लागतं. आणि जेव्हा न्यायालयामधला न्याय निवाडा आपण करतो तर तो एकाच माणसाचं समाधान करू शकतो, दुसऱ्याचं करू शकत नाही. कारण निकाल कुठल्या तरी एका बाजूने दिला जातो, दुसऱ्या बाजूने देता येणार नाही. परंतु दुसऱ्याला असं वाटतं काहीतरी आपलं चुकलं असं मेरिट आपण काढलं पाहिजे. आणि त्या पद्धतीने न्यायदानाचं काम केलं तर आपल्याला न्यायदानामध्ये सुद्धा आपल्यावर कोण टीका करू शकत नाही. आणि उर्वरित आधी बोलायचं झालं तर खूप बोलण्यासारखं आहे, परंतु मी स्वतःला नशिबान समजतो. रेव्हेन्यूमध्ये मला काम करायची संधी मिळाली आणि ती सुद्धा अशा जिल्ह्यामध्ये जे राजकीय आणि संघर्षमय असं थोडंफार आहे जिल्ह्यात आपल्या. आणि ते सुद्धा जास्त काळ मला कणकवलीत केला. आणि कणकवलीचे राजकीय सामाजिक आणि सांस्कृतिक जे काही गोष्टी बघितलं तर पूर्ण जिल्ह्याचं राजकारण या त्या ठिकाणी फिरत असतो. आणि अशाच ठिकाणी जास्त काळ माझा गेला आणि मला एक चांगलं व्यक्तिमत्व घडण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी संपूर्ण जिल्ह्याचा, कणकवलीचा आणि देवगडवासियांचा आभारी आहे.